नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठी मध्ये आपलं स्वागत। शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी बीआरएस आणि भाजपची छुपी युती आहे असं आज वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितलं। नमस्कार, नुकतंच शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आदरणीय संजयजी राऊत यांनी एक असं स्टेटमेंट केलं आहे की बीआरएस आणि भाजपचा छुपा अजेंडा आहे। आदरणीय राऊत साहेब, शिवसेनेचा आणि तुमचा कोणाच्या सोबत कसा छुपा अजेंडा आहे हे सगळा महाराष्ट्र ओळखतो, सगळा देश ओळखतो। तुमच्या भारत राष्ट्र समितीचं वाढत असलेलं महाराष्ट्रातलं जे काय प्रस्थ आहे ते सगळ्यात पक्षाच्या पोटामध्ये याच्यामुळे गोळा उठायला लागलेला आहे। आणि आज घडीला महाराष्ट्रामध्ये 288 मतदारसंघामध्ये जे काय भारत राष्ट्र समितीचं गुलाबी वादळ आलेलं आहे आणि ह्या गुलाबी वादळाला भिवून संजय राऊत सारखे जे काय लोक आहेत हे असं विधान करायला लागलेले आहेत। वास्तविक पाहता भारत राष्ट्र समितीच्या झालेल्या आदरणीय केसीआर यांच्या ज्या काही सभा झाल्या ह्या सभेच्या धनक्यानं महाराष्ट्र सरकारनं एका एकरला 6,000 रुपये देण्याची घोषणा केली, एका शेतकऱ्याच्या कुटुंबाला 6,000 रुपये देण्याची घोषणा केली, तसेच दिवसा शेतकऱ्याला वीज देण्याची घोषणा केली, तसेच लग्न झाल्याच्या नंतर मुलींना 75,000 रुपये देण्याची घोषणा केली, पीक विम्याचा 1 रुपया देऊन शेतकऱ्याला पीक विमा देण्याची घोषणा केली। आदरणीय संजय राऊत साहेब, तुम्ही इतक्या दिवस कुठे होता? तुमचं सरकार होतं 2-3 महाराष्ट्रामध्ये सत्तेवर, तुम्ही ज्यावेळेस सरकार सत्तेवर असतं त्यावेळेस। आदरणीय संजय राऊत साहेब, तुम्ही इतक्या दिवस कुठे होता? तुमचं सरकार होतं 2-3 महाराष्ट्रामध्ये सत्तेवर, तुम्ही ज्यावेळेस सरकार सत्तेवर असतं त्यावेळेस काही करत नाहीत। मुंबई आमच्या महाराष्ट्राची म्हणता, मुंबईमध्ये काय केलं आतापर्यंत तुम्ही? सगळा मुंबईचा बट्ट्याबोळ केला, मुंबईच्या रस्त्याचं काय झालंय? त्याच्यामुळे राऊत साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, बीआरएस ही भाजपची टीम नाही तर शिवसेना ही कोणाची टीम आहे याचा तुम्ही शोध घ्या आणि महाराष्ट्रातील जनतेची दिशाभूल करू नका। भारत राष्ट्र समिती ही एक सक्षम पर्याय आता महाराष्ट्राला देणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राच्या खुर्चीवर भारत राष्ट्र समितीचा मुख्यमंत्री बसणार आहे।